31 डिसेंबरच्या निमित्ताने सर्वत्र पाश्चात्य पद्धतीने दारू मटणांच्या पार्ट्या करून जल्लोष करण्याचे आयोजन करण्यात आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. असेच चित्र सर्वत्र दिसत असल्यामुळे त्यामुळे अनेक तरुण हे व्यसनांच्या आहारी जात असल्याचे लक्षात आल्यावर अशा भरकटल्यांना तथा आपली मूळ संस्कृती टिकवण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथील मंगलग्रह देवस्थान यांच्या वतीने मंदिर परिसरात सुंदरकांड भजन कीर्तन व नृत्य आणि दुग्धपानाचा कार्यक्रम या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. जेणेकरून आजच्या दिवशी कोणीही दारू मटणाच्या आहारी जाऊ नये. मंगलग्रह मंदिर संस्थांच्या या उपक्रमाला केवळ अंमळनेर येथीलच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून अनेकांनी हजेरी लावून आपला सहभाग नोंदवला आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्यांनी आपला आनंद मिळाल्याची प्रतिक्रिया या प्रसंगी दिली आहे. 31 डिसेंबर म्हटलं की घरातील पुरुष मंडळी महिलांना घरीच सोडून बाहेर पार्टीसाठी जात असतात, मात्र या ठिकाणी आम्ही सहकुटुंब येऊन भजन कीर्तन आणि दुग्धपानाचा आस्वाद घेऊ शकलो. मंदिर संस्थांचा हा कार्यक्रम म्हणजे संस्कृतीचं रक्षण करण्याची हा एक प्रकार असल्याचं या प्रसंगी दिसून असल्याच्या प्रतिक्रिया या प्रसंगी सहभागी महिलांनी यावेळी दिल्या आहे. या संदर्भात मंगळग्रह मंदिर संस्थांचे अध्यक्ष दिगंबर महाले, कार्यक्रमात सहभागी महिला जयश्री साबे नेमकं काय बोलतात ते जाणून घेऊयात. हल्ली पाश्चात्य संस्कृतीचं सर्वत्र सर्रास अंधारुकरण सुरू आहे, पाहून खूप वाईट वाटतं. या पार्श्वभूमीवर आम्ही मंगळग्रह सेवा संस्थेच्या माध्यमातून या विचित्र आणि अशोभनीय प्रक्रियेला किंवा प्रथेला छेद देण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीला अनुसरून एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे. आजच्या दिवशी आम्ही सायंकाळी 7 पासून तर रात्री 12 वाजेपर्यंत सुंदरकांड आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी करतो. अनेक भाविक या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. जल्लोषपूर्ण हा कार्यक्रम सुरू आहे. धांगडधिंगा करण्यापेक्षा आणि नको त्या गाण्यांवर नाचण्यापेक्षा या ठिकाणी भक्तिगीतांवर परमेश्वराच्या चरणी लीन होऊन आम्ही या ठिकाणी मस्तपैकी डान्स करतो आहोत, गातो आहोत. आणि इतर काही अपेयपान करण्यापेक्षा या ठिकाणी आपण गाईचं दूध सगळ्यांना देतो आहोत. एक वेगळा परिणाम त्याच्यातून आम्हाला दिसून येतो आहे. सगळ्यांना नेहमीच्या कार्यक्रमाऐवजी हा कार्यक्रम खूप आवडल्याचं दिसून येतं आहे.
नमस्कार, जय मंगलम। आज 31 डिसेंबर आणि 31 डिसेंबर म्हटला की पाश्चिमात्य संस्कृतीचं एक आधुनिकीकरण किंवा अनुकरण करून लोकांनी, भारतीय लोकांनी एक वर्षाचं शेवट म्हणून जो उच्छाद मांडला आहे तो म्हणजे पुरुष मंडळी बाहेर जातात, पार्ट्या करतात, त्यामध्ये ते मांसाहारी जेवण, नंतर ते दारू पिऊन त्या ठिकाणी दंगामस्ती करतात आणि बिचाऱ्या बायका मात्र घरी असतात आणि ते आपल्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत असतात। पण आज आमच्या मंगळ ग्रह संस्थेचे अध्यक्ष आमचे आदरणीय महाले सर यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला। या ठिकाणी अंमळनेर परिसर आणि अंमळनेर गाव या नगरीतले संपूर्ण लोकांना त्यांनी या ठिकाणी आमंत्रण देऊन एक आध्यात्मिक कार्यक्रम ठेवला आणि तो म्हणजे श्री हनुमान यांचा सुंदरकांड। सुंदरकांडाचा अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम झाला। त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये भक्तिगीतं सादर करण्यात आले, नंतर नृत्याचा कार्यक्रम झाला, महिलांनी फुगडीचा फेरही धरला, आनंद लुटला आणि त्याचबरोबर आम्ही सर्व सहकुटुंब सहपरिवार येऊन या ठिकाणी दुग्धपानाचा आस्वाद घेतला। म्हणजे या ठिकाणी आम्हाला आध्यात्मिक प्लस एक सुंदर असं गोड दुग्ध दूध प्यायला मिळालं आणि तो आस्वाद अतिशय आगळावेगळा होता। म्हणजेच आध्यात्मिक आणि पुन्हा एक आपली भारतीय संस्कृतीचं प्रतीक म्हणून दूध या ठिकाणी आम्हाला प्यायला मिळालं। म्हणजे या ठिकाणी भारतीय संस्कृतीचं अतिशय सुंदर दर्शन आम्हाला घडलं आणि आम्ही अतिशय या ठिकाणी खुश आहोत, आनंदी आहोत। सगळ्या बायका आनंदात या ठिकाणी दुग्धपान करून घरी पोहोचल्या आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला। धन्यवाद। माझं नाव आहे जयश्री आत्माराम साबे, मी एक नृत्य शिक्षिका। हॅलो गाईज, प्लीज लाईक, कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल।